सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? कशी लागते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन, खानदानी गॅटिट्यूड ॲटिट्यूड ॲटिट्यूड, पुरा एशियाना 4 किलो स्टाईल केलं मूव. तिच्या समोर फिक्क गोल्ड, बोलायला पक्की बोल्ड, खरंच खूपच सुंदर आहे. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग?